विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोऑर्डिनेट जॉमेट्री या चॅप्टरमध्ये प्रॅक्टिस सेट 7.1 वर चर्चा करणार आहोत. तर या प्रॅक्टिस सेटमध्ये क्वेश्चन नंबर 1 आहे, स्टेट इन विच क्वाड्रंट और ऑन विच ॲक्सिस डू दी फॉलोइंग पॉईंट्स लाय. स्टेट इन विच क्वाड्रंट और ऑन विच ॲक्सिस डू दी फॉलोइंग पॉईंट्स लाय. याचा अर्थ खाली दिलेले जे पॉईंट्स आहेत ते कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहेत किंवा कुठल्या ॲक्सिसवर आहेत हे तुम्ही सांगणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, कोऑर्डिनेट जॉमेट्री या चॅप्टरच्या अंतर्गत आपण लेक्चर नंबर 4चा एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्यात पॉईंटचे कोऑर्डिनेट दिलेले असताना तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे किंवा कुठल्या ॲक्सिसवर आहे हे कसं ठरवायचं याच्या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही ही प्रॅक्टिस सेट सोडवण्याच्या अगोदर पाहू शकता. तर त्या व्हिडिओला थोडंसं आपण या ठिकाणी रिवाईज करू. तर पॉईंटचे कोऑर्डिनेट म्हणजे एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट हे दोन्ही कोऑर्डिनेट जर पॉझिटिव्ह असतील, कुठल्याही पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट जर पॉझिटिव्ह असतील तर तो पॉईंट फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असतो. तुम्ही नोंद करून ठेवायलात किंवा नोट करून ठेवायलात, दोन्हीही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह असतील तर तो पॉईंट फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असतो. आता सेकंड क्वाड्रंटसाठी कंडिशन आहे, एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह असेल, एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह आणि वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह असेल तर तो पॉईंट सेकंड क्वाड्रंटमध्ये असतो. एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह, वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, then that point lies in second quadrant. Now for third quadrant, x coordinate is negative, y coordinate is negative. It means that both coordinates are negative. If both coordinates are negative, then that point lies in third quadrant. याचा अर्थ थर्ड क्वाड्रंटसाठी दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह असतात किंवा दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह असतील तर तो पॉईंट थर्ड क्वाड्रंटमध्ये असतो. आणि आता फोर्थ क्वाड्रंटसाठी आहे, एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, एक्स पॉझिटिव्ह, वाय निगेटिव्ह. याचा अर्थ ज्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे आणि वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे तो पॉईंट फोर्थ क्वाड्रंटमध्ये असतो. आता राहिला प्रश्न एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. जर एखाद्या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट 0 असेल, परत एकदा नीट ऐका, नोंद करून घ्या. जर एखाद्या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर असतो. वाय कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर असतो, एक्स ॲक्सिसवर बसलेला असतो. याचा अर्थ तो पॉईंट कुठल्याच क्वाड्रंटमध्ये नसून एक्स ॲक्सिस म्हणजे हॉरिझॉन्टल नंबर लाईनवर बसलेला असतो. आणि जर एखाद्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट 0 असेल, जर एखाद्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट वाय ॲक्सिसवर म्हणजे व्हर्टिकल नंबर लाईन किंवा उभ्या नंबर लाईनवर बसलेला असतो. परत एकदा नीट ऐका, नोंद करून घ्या, नोट करा वहीवर आणि डोक्यात. जर एखाद्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट वाय ॲक्सिसवर असतो. इफ एक्स कोऑर्डिनेट ऑफ अ पॉईंट इज 0 देन दॅट पॉईंट इज ऑन वाय ॲक्सिस. तर आता आपण प्रत्यक्ष क्वेश्चन नंबर 1ला सुरुवात करू. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात क्वेश्चन नंबर 1मध्ये पॉईंट ए दिलेला आहे. एचे कोऑर्डिनेट -3,2 आहेत. याचा अर्थ एक्स कोऑर्डिनेट -3 आहे, वाय कोऑर्डिनेट 2 आहे. एक्स कोऑर्डिनेट -3 आहे, वाय कोऑर्डिनेट 2 आहे. नीट पहा, याचा अर्थ एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे आणि वाय कोऑर्डिनेट मात्र पॉझिटिव्ह आहे. एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह, वाय पॉझिटिव्ह. हे साईन कन्व्हेन्शन कुठल्या क्वाड्रंटसाठी आहे आठवा आणि तुमचं उत्तर नोंदवा. तुम्ही उत्तर नोंदवत आहात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर नोंदवलेलं असेल, उत्तर ठरवलेलं असेल. आणि आता ऐका, तुमचं उत्तर हे आहे का? एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे. याचा अर्थ ए हा पॉईंट
सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर सेकंड क्वाड्रंट हेच असणार. पॉईंट ए इज इन सेकंड क्वाड्रंट असं उत्तर तुम्ही नोंदवलेलं असेल. पॉईंट ए इज इन सेकंड क्वाड्रंट बिकॉज इट्स एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह अँड वाय कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह. ठीक, आता पॉईंट बी पाहिलात. x coordinate of point B is -5, y coordinate of point B is -2. It means that both coordinates of point B are negative. Both coordinates are negative and therefore point B lies in which quadrant? Point B lies in which quadrant? तुम्ही उत्तर नोंदवत आहात. तुम्ही तुमचं उत्तर नोंदवा वहीवर तपासण्यासाठी, कारण तुमचं उत्तर जर तंतोतंत असेल तर त्याला तुम्ही 1 गुण देणार आहात. चुकीचं असेल तर 0 गुण देऊन उत्तर आपलं दुरुस्त करणार आहात. पॉईंट बी लाईज इन थर्ड क्वाड्रंट असं आहे का पहा. तुम्ही नोंदवलेलं उत्तर थर्ड क्वाड्रंट असेल तर 1 गुण द्या, कारण बीचे दोन्ही पॉईंट, बी या पॉईंटचे दोन्हीही कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहेत आणि दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह असतील तर तो पॉईंट थर्ड क्वाड्रंटमध्ये असतो. देअरफोर पॉईंट बी इज इन थर्ड क्वाड्रंट अशी नोंद आहे का पहा. असेल तर 1 गुण द्या, नसेल तर दुरुस्ती करून घ्या, 0 गुण द्या. चला पुढं. पॉईंट के 3.5 1.5. याचा अर्थ केचे दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहेत. केचे दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहेत. मग के हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे? के हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे? तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर असेल इन फर्स्ट क्वाड्रंट, आणि हे उत्तर तंतोतंत आहे. इन फर्स्ट क्वाड्रंट. पॉईंट के इज इन फर्स्ट क्वाड्रंट बिकॉज बोथ कोऑर्डिनेट्स ऑफ के आर पॉझिटिव्ह. बोथ कोऑर्डिनेट्स ऑफ के आर पॉझिटिव्ह, देअरफोर के इज इन फर्स्ट क्वाड्रंट. प्रत्येक नोंदीसाठी तुम्ही 1 गुण देत आहात. आता पॉईंट डी पाहिलात. एक्स कोऑर्डिनेट इज +2, वाय कोऑर्डिनेट इज +10. इट मीन्स दॅट बोथ कोऑर्डिनेट्स ऑफ डी आर पॉझिटिव्ह. अगेन बोथ कोऑर्डिनेट्स ऑफ पॉईंट डी आर पॉझिटिव्ह अँड देअरफोर पॉईंट डी इज इन फर्स्ट क्वाड्रंट. पॉईंट डी इज इन फर्स्ट क्वाड्रंट हे उत्तर तंतोतंत आहे. तुम्ही तुमचं उत्तर तपासत आहात. ठीक आहे. आता एफसाठी नोंद करून ठेवा. एफ हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे तुम्ही नोंद करायलात. एफसाठी एफचा एक्स कोऑर्डिनेट 15 आहे, +15. वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह 18. एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. एक्स कोऑर्डिनेट ऑफ एफ इज पॉझिटिव्ह, y coordinate of f is negative, and therefore point F lies in fourth quadrant. Point F is in fourth quadrant असं उत्तर आहे का पहा. असेल तर 1 गुण द्या. चला पुढं. पॉईंट जी. x coordinate is +3, y coordinate is -7. x coordinate is positive, y coordinate is negative. X is positive, y is negative, therefore point G is in which quadrant? Which quadrant? तुम्ही तुमचं उत्तर नोंदवा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर नोंदवलेलं असेल. पॉईंट जी इज इन फोर्थ क्वाड्रंट हे उत्तर तंतोतंत आहे. इज इन फोर्थ क्वाड्रंट. कारण काय तर एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, आणि एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह वाय निगेटिव्ह असल्यानंतर तो पॉईंट फोर्थ क्वाड्रंटमध्ये असतो. आता एच पाहिलात. पॉईंट एच पाहिलात. नोंद करा. एच हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे? एच हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे? तुम्ही तुमची नोंद करत आहात. आणि एच हा पॉईंट कुठल्याच क्वाड्रंटमध्ये नाही. एच हा पॉईंट कुठल्याच क्वाड्रंटमध्ये येत नाही. पॉईंट एच
हा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये नाही, सेकंडमध्ये नाही, थर्डमध्ये नाही, फोर्थमध्ये नाही, कुठल्याच क्वाड्रंटमध्ये नाही. त्याचं कारण एच या पॉईंटचा एक कोऑर्डिनेट 0 आहे आणि दोन्हीपैकी एक कोऑर्डिनेट 0 असेल किंवा दोन्ही कोऑर्डिनेट 0 असतील तर तो पॉईंट कुठल्याच क्वाड्रंटमध्ये येत नाही. मग कुठं असतो तो? एक तर तो एक्स ॲक्सिसवर असतो किंवा वाय ॲक्सिसवर असतो किंवा ओरिजिन असतो. हे 3 पर्याय आहेत. एचसाठी हे 3 पर्याय आहेत. आता तो नेमका कुठं आहे? एक्स ॲक्सिसवर आहे का, वाय ॲक्सिसवर आहे का, ओरिजिन आहे? हे तुम्ही कसं ठरवणार? तर 0 हा कोऑर्डिनेट कोणता आहे? एक्स आहे का वाय आहे? एच या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट 0 आहे. इफ x coordinate of a point is 0, then that point is on y-axis. If x coordinate of a point is 0, then that point is on y-axis. Therefore, तुमचं उत्तर असेल point H is on y-axis. Point H is on y-axis. आता परत तुम्ही इन डिटेल सांगू शकता की तो वाय ॲक्सिसवर नेमका कुठं आहे. तर तुम्ही इथं पाहत आहात एच या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट -5 आहे. याचा अर्थ तो वाय ॲक्सिसवर निगेटिव्ह साईडला आहे. निगेटिव्ह म्हणजे ओरिजिनच्या खालच्या साईडला बसलेला आहे. ओरिजिनच्या खालच्या साईडला. म्हणून तुम्ही असंही म्हणू शकता पॉईंट एच इज ऑन निगेटिव्ह वाय ॲक्सिस. पॉईंट एच इज ऑन निगेटिव्ह वाय ॲक्सिस म्हणजे ओरिजिनच्या खालच्या साईडला वाय ॲक्सिसवर. त्याला निगेटिव्ह वाय ॲक्सिस असं आपण म्हणतो. पॉईंट एच इज ऑन निगेटिव्ह वाय ॲक्सिस. ठीक आहे, एचची नोंद तुम्ही केलेली आहे. आता पॉईंट पी पाहिलात. पॉईंट पी आणि पॉईंट पीच्या संदर्भात सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता की एक्स कोऑर्डिनेट 0 आहे. पॉईंट पीचा एक्स कोऑर्डिनेट 0 आहे. याचा अर्थ हा सुद्धा कुठल्याच क्वाड्रंटमध्ये नाही तर ॲक्सिसवर आहे. कुठल्या ॲक्सिसवर आहे? एक्स कोऑर्डिनेट 0 आहे म्हणजे तो वाय ॲक्सिसवर आहे. पॉईंट पी इज ऑन वाय ॲक्सिस आणि आता वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे. याचा अर्थ तुम्ही म्हणू शकता पॉईंट पी इज ऑन पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस. पॉईंट पी इज ऑन पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस. पी हा पॉईंट पॉझिटिव्ह वाय ॲक्सिसवर आहे म्हणजे ओरिजिनच्या वरच्या साईडला आहे. वरच्या साईडला वाय ॲक्सिसवर ओरिजिनच्या वरच्या साईडला. क्यूसाठी नोंद करत आहात. पॉईंट क्यूसाठी नोंद करत आहात. क्यूसाठी पॉईंट क्यू -7, -3. Both coordinates of point Q are negative. Both coordinates of point Q are negative and therefore point Q is in which quadrant? Point Q is in which quadrant? तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर असेल पॉईंट क्यू इज इन थर्ड क्वाड्रंट. पॉईंट क्यू इज इन थर्ड क्वाड्रंट बिकॉज बोथ कोऑर्डिनेट्स आर निगेटिव्ह. मला वाटतं एन पॉईंट राहिलेला आहे. एन पॉईंट पाहिलात तुम्ही. पॉईंट एन. एक्स कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट एन इज 0. एक्स कोऑर्डिनेट इज 0. वाय कोऑर्डिनेट इज +9. एक्स कोऑर्डिनेट इज 0. देअरफॉर पॉईंट एन इज ऑन वाय ॲक्सिस. पॉईंट एन इज ऑन पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस. पॉईंट एन इज ऑन पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस. त्याच्यानंतर यम पॉईंट पाहिलात तुम्ही. यम पॉईंट. पॉईंट यम. एक्स कोऑर्डिनेट इज +12. वाय कोऑर्डिनेट इज 0. Y coordinate is 0 and as y coordinate is 0 therefore point M is on x-axis. Point M is on x-axis or point M is on positive x-axis. याचा अर्थ M हा पॉईंट पॉझिटिव्ह x-axisवर आहे म्हणजेच ओरिजिनच्या राईट हँड साईडला आहे. राईट हँड साईडला
ओरिजिनपासून 12 युनिट डिस्टन्सवर ओरिजिनच्या राईट हँड साईडला हॉरिझॉन्टल नंबर लाईनवर यम हा पॉईंट आहे. ई पॉईंट पाहिलात, ई या पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहेत. ई या पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहेत आणि म्हणून पॉईंट ई फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे. पॉईंट ई इज इन फर्स्ट क्वाड्रंट. पॉईंट ई इज इन फर्स्ट क्वाड्रंट. पॉईंट एफ पाहिलात, पॉईंट एफ एक्स कोऑर्डिनेट 15 आहे, पॉझिटिव्ह आहे. वाय कोऑर्डिनेट -18 आहे, वाय कोऑर्डिनेट -18 निगेटिव्ह आहे. एक्स इज पॉझिटिव्ह, वाय इज निगेटिव्ह, अँड देअरफॉर पॉईंट एफ इज इन फोर्थ क्वाड्रंट. पॉईंट एफ इज इन फोर्थ क्वाड्रंट असं तुमचं उत्तर असेल. एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे आणि म्हणून पॉईंट एफ हा फोर्थ क्वाड्रंटमध्ये आहे. तुम्ही तुमचं उत्तर तपासायलात. उत्तर तंतोतंत असेल तर 1 गुण द्यायलात, उत्तर चुकीचं असेल तर 0 गुण द्यायलात आणि आपल्या उत्तरात दुरुस्ती करून घ्यायलात. ठीक आहे, या ठिकाणी आपला क्वेश्चन नंबर 1 संपतो. आता पाहिलात क्वेश्चन नंबर 2. हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2, इन विच क्वाड्रंट आर दी फॉलोइंग पॉईंट्स. याचा अर्थ खाली दिलेले जे पॉईंट आहेत ते कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहेत. खाली दिलेले जे पॉईंट आहेत ते कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहेत. आता पहिला पॉईंट किंवा सब क्वेश्चन नंबर 1 पाहिलात, हुज बोथ कोऑर्डिनेट्स आर पॉझिटिव्ह. काय म्हणत आहेत, हुज बोथ कोऑर्डिनेट्स आर पॉझिटिव्ह. बोथ कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह असलेला पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये असेल. ज्या पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, बोथ मीन्स दोन्ही कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहेत, तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये असेल. तुम्ही तुमचं उत्तर नोंदवा. बोथ कोऑर्डिनेट्स आर पॉझिटिव्ह आणि बोथ कोऑर्डिनेट्स पॉझिटिव्ह असतील तर तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये असतो. तुमच्या पैकी बऱ्याच जणांनी उत्तर नोंदवलेलं असेल. फर्स्ट क्वाड्रंट. एखाद्या पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट जर पॉझिटिव्ह असतील तर तो पॉईंट फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असतो. फर्स्ट क्वाड्रंट या उत्तरासाठी 1 गुण द्या. चला पुढं. सब क्वेश्चन नंबर 2, हुज बोथ कोऑर्डिनेट्स आर निगेटिव्ह. बोथ कोऑर्डिनेट्स आर निगेटिव्ह. या ठिकाणी दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहेत. ज्या पॉईंटचे दोन्ही कोऑर्डिनेट निगेटिव्ह असतील तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये असतो. तुम्ही तुमचं उत्तर नोंदवून ठेवा तपासण्यासाठी. तुम्ही तुमचं उत्तर नोंदवायला क्वेश्चन नंबर 1 साठी बोथ कोऑर्डिनेट्स निगेटिव्ह याच्यासाठी तुम्ही तुमचं उत्तर नोंदवायलात आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर असेल. पहा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. कोणचा, थर्ड क्वाड्रंट हे उत्तर तंतोतंत आहे. तुमच्यापैकी ज्यांनी थर्ड क्वाड्रंट अशी नोंद केलेली होती ते 1 गुण देऊ शकतात. थर्ड क्वाड्रंट. आता पाहिलात सब क्वेश्चन नंबर 3, हुज एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह. काय म्हणत आहेत, एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे. एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह अँड वाय कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. पॉईंट हुज एक्स कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह अँड वाय कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, तर तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये असेल. नीट आठवा, एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर असेल. सब क्वेश्चन नंबर 3 साठी बऱ्याच जणांचं उत्तर असेल फोर्थ क्वाड्रंट. इन फोर्थ क्वाड्रंट. तुमचं उत्तर इन फोर्थ क्वाड्रंट आहे का पहा. असेल तर 1 गुण द्या. सब क्वेश्चन नंबर 4. सब क्वेश्चन नंबर 4 पाहिलात, हुज एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. एक्स या ठिकाणी तुम्ही पाहिलात सब क्वेश्चन नंबर 4 मध्ये
एक्स कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे. वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह. इफ एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह, वाय इज पॉझिटिव्ह, then that point is in second quadrant. in second quadrant असं उत्तर असेल तर एक गुण देऊ शकता. सब क्वेश्चन नंबर 4साठी तुमचं उत्तर असेल इन सेकंड क्वाड्रंट, बिकॉज एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह अँड वाय इज पॉझिटिव्ह. ठीक आहे. आता तुम्ही क्वेश्चन नंबर 3 पाहिलात. तर क्वेश्चन नंबर 3मध्ये तुम्हाला दिलेले पॉईंट हे ग्राफ पेपरवर प्लॉट करायचे आहेत, कोऑर्डिनेट सिस्टमवर प्लॉट करायचे आहेत. पण हा प्रश्न आपण हे पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहेत किंवा कुठल्या ॲक्सिसवर आहेत याच्यासाठी आपण घेणार आहोत. क्वेश्चन नंबर 3मध्ये दिलेले पॉईंट्स हे कुठल्या ॲक्सिसवर आहेत किंवा कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहेत हे तुम्ही ठरवणार आहात, ठरवायलात. तुम्ही तुमचे उत्तर ठरवायला आहात. मी तुम्हाला उत्तर ठरवण्यासाठी वेळ दिलेला आहे. पॉईंट यल हा कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे ठरवून घ्यायलात. पॉईंट यम कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे, पॉईंट एन कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे, पॉईंट पी कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे, पॉईंट क्यू, पॉईंट एस आणि पॉईंट टी. पहा एकूण किती पॉईंट आहेत, 1 2 3 4 5 6 7, एकूण 7 पॉईंट आहेत. प्रत्येक पॉईंटसाठी तुम्ही 1 गुण देणार आहात, प्रत्येक उत्तरासाठी 1 गुण. ठीक. आता तुम्ही जे काही उत्तरं नोंदवलेत ते उत्तरं तपासणार आहात. पॉईंट यल, एक्स कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट यल इज निगेटिव्ह, एक्स कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह, वाय कोऑर्डिनेट इज पॉझिटिव्ह 4, एक्स इज निगेटिव्ह, वाय इज पॉझिटिव्ह अँड देअरफॉर पॉईंट यल इज इन सेकंड क्वाड्रंट. सेकंड क्वाड्रंट असं उत्तर आहे का पहा. पॉईंट यल इज इन सेकंड क्वाड्रंट असं जर उत्तर असेल तर तुम्ही तुमच्या उत्तराला 1 गुण देऊ शकता. आता पॉईंट यम पाहिलात. एक्स कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट यम इज पॉझिटिव्ह 5, वाय कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट यम इज पॉझिटिव्ह 6. इट मीन्स दॅट both coordinates of point M are positive and therefore point M is in first quadrant. Point M is in first quadrant. फर्स्ट क्वाड्रंट असं उत्तर आहे का पहा. असेल तर 1 गुण द्या. आता पाहिलात पॉईंट एन, पॉईंट आता पाहिलात पॉईंट एन, पॉईंट एन पाहिलात. both coordinates of point n are negative and therefore point n is in third quadrant. Point n is in third quadrant. Point P, x coordinate is positive 2, y coordinate is negative 3, x coordinate is positive, y is negative, and therefore point P is in fourth quadrant. X coordinate is positive, y is negative, and therefore point P is in fourth quadrant. आता पाहिलात पॉईंट Q, पॉईंट Q, x coordinate is positive, y coordinate is negative. X coordinate of point Q is positive, y coordinate is negative, and therefore point Q is in fourth quadrant. Point Q
इज इन फोर्थ क्वाड्रंट. एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे, वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, म्हणून पॉईंट क्यू हा फोर्थ क्वाड्रंटमध्ये आहे. आता पाहिला पॉईंट यस. एक्स कोऑर्डिनेट इज 7, वाय कोऑर्डिनेट इज 0, वाय कोऑर्डिनेट इज 0 अँड देअरफोर यसचा एक कोऑर्डिनेट 0 आहे. याचा अर्थ यस हा पॉईंट कुठल्याच क्वाड्रंटमध्ये नाही, तर तो कुठल्या तरी ॲक्सिसवर आहे. या ठिकाणी वाय कोऑर्डिनेट 0 आहे. यसचा वाय कोऑर्डिनेट 0 आहे. वाय कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर बसलेला असतो. वाय कोऑर्डिनेट 0 असेल तर तो पॉईंट एक्स ॲक्सिसवर आहे. पॉईंट यस इज ऑन एक्स ॲक्सिसवर आहे. ऑन एक्स ॲक्सिस या उत्तरासाठी तुम्ही एक गुण देत आहात. एक्स ॲक्सिसवर पॉझिटिव्ह साईडला आहे. एक्स ॲक्सिसवर पॉझिटिव्ह साईडला आहे. याचा अर्थ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसवर आहे. पॉईंट यस इज ऑन पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. आता पाहायलात पुढचा पॉईंट टी. टीचा एक्स कोऑर्डिनेट 0 आहे. याचा अर्थ टी हा पॉईंट वाय ॲक्सिसवर आहे. पॉईंट टी इज ऑन वाय ॲक्सिस. तुमचं उत्तर असेल पॉईंट टी इज ऑन वाय ॲक्सिस. पॉईंट टीचा वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे. अँड देअरफोर पॉईंट टी इज ऑन निगेटिव्ह वाय ॲक्सिस असंही म्हणू शकता. पॉईंट टी इज ऑन निगेटिव्ह वाय ॲक्सिस. या पद्धतीनं मित्रांनो, पॉईंटचे कोऑर्डिनेट जर दिलेले असतील तर तो पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये किंवा कुठल्या ॲक्सिसवर आहे ते तुम्ही अचूक ठरवू शकता. आणि त्याला तुम्ही म्हणू शकता की पोझिशन ऑफ पॉईंट इन अ प्लेन. दिलेल्या पॉईंटची प्लेनमध्ये असलेली पोझिशन किंवा लोकेशन जे आपण त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट पाहून किंवा लक्षात घेऊन अचूक सांगू शकतो. तर ही एक्सरसाइज किंवा ही प्रॅक्टिस सेट नक्कीच तुमच्या लक्षात आलेली असेल. परत आता तुम्ही न पाहता यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नोंदवू शकता. आपल्या अभ्यासासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.